कारण काय आहे, जगातल्या सगळ्या आया या एकसारखाच विचार करतात बघा, सगळ्या आया एकसारखा विचार करतात आणि सगळ्या आयांना आपापल्या मुलांच्या मनात काय चालू आहे ते त्या मुलांनाही कळायच्या आधीच कळत असत. तर या आईवरती, माझ्या आईवरती मी ही कविता केली होती की आईला नेहमी सगळं आधीच कसं कळत, आईला नेहमी सगळं आधीच कसं कळत, जरास चुकतंय काहीतरी मनात खुपतंय काहीतरी, जरास चुकतंय काहीतरी मनात खुपतंय काहीतरी, आत बाहेर काहीस मळत येतंय दाटून, पाणी घालूनही तुळशीचा बहर चाललाय सुकून, जरास चुकतंय काहीतरी मनात खुपतंय काहीतरी, आत बाहेर काहीस मळत येतंय दाटून, पाणी घालूनही तुळशीचा बहर चाललाय सुकून, पण हे सगळं व्हायच्या आतच तिला कसं दिसत, हे सगळं व्हायच्या आतच तिला कसं दिसत, आईला नेहमी सगळं आधीच कसं कळत, गालांवरचा रंग केव्हा कसा उडून जातो, मोबाईलचा व्हायब्रेटर नेमका कधी गुरगुरतो, गालांवरचा रंग केव्हा कसा उडून जातो, मोबाईलचा व्हायब्रेटर नेमका कधी गुरगुरतो, उतरेन असं होतो कधी घशाखाली घास, उतरेन असं होतो कधी घशाखाली घास, आणि पहिल्यांदाच होत कोणी आईहूनही खास, उतरेन असा होतो कधी घशाखाली घास, आणि पहिल्यांदाच होत कोणी आईहूनही खास, पण हे सगळं व्हायच्या आतच तिला कसं दिसत, हे सगळं व्हायच्या आतच तिला कसं दिसत, आणि आईला नेहमी सगळं आधीच कसं कळत, शरीर मनात होत जातात नवे नवे बदल, शरीर मनात होत जातात नवे नवे बदल, अरे ना कारे म्हणणे इतकी वाढत जाते मजल, पाखरांना जेवढं असत तेवढं घरटं आता पुरत नाही, पाखरांना जेवढं असत तेवढं घरटं आता पुरत नाही, नव्या नव्या पंखांना आभाळ काही मिळत नाही, पण हे सगळं व्हायच्या आतच तिला कसं दिसत, आणि आईला नेहमी सगळं आधीच कसं उघडत, आणि आई फक्त आई नव्हे खूप काही असते, आई फक्त आई नव्हे खूप काही असते, बायको सून मैत्रीण होऊन सगळं जपत असते, आई फक्त आई नव्हे खूप काही असते, बायको सून मैत्रीण होऊन सगळं जपत असते, स्वयंपाक करते फोडणीमध्ये थोडं प्रेम घालते वर, स्वयंपाक करते फोडणीमध्ये थोडं प्रेम घालते वर, भिंती खिडक्या फर्निचरच तेव्हा होत खरं घर, स्वयंपाक करते फोडणीमध्ये ना थोडं प्रेम घालते वर, भिंती खिडक्या फर्निचरच तेव्हा होत खरं घर, जग जिंकून आलं तरी बाळ तिचीच खुशी शोधत, अहो जग जिंकून आलं तरी बाळ तिचीच खुशी शोधत, सगळं काही समजून उमजून तिचं काय लक्क नसत, पण हे सगळं व्हायच्या आतच तिला कसं दिसत, हे सगळं व्हायच्या आतच तिला कसं दिसत, आणि आईला नेहमी नेहमी सगळं आधीच कसं कळत, आईला नेहमी सगळं आधीच कसं कळत, सगळं आधीच कसं कळत.